राज्यातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि अमलदार यांनी त्यांच्या न्याय हक्क आणि इतर प्रलंबित प्रश्नांबाबत शासन दरबारी पत्रव्यवहार केला, परंतु शासनाने त्यांची अद्याप दखल घेतली नाहीये. आज दिनांक 8 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संघटनेमार्फत पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संपत जाधव, कार्याध्यक्ष महादेव पवार, जनहित कक्ष पुणे शहराध्यक्ष नरेंद्र तांबोळी यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांच्या न्याय हक्क यामध्ये आर्मीच्या धर्तीवर पोलीस बांधवांना सेवानिवृत्त सेवानिवृत्तीनंतर मेडिकल सुविधा मिळणं, शासनाने जाहीर केलेल्या पदोन्नती योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी, पोलिसांच्या मुलांना भरतीमध्ये 25% आरक्षण मिळावं, शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाप्रमाणे पोलीस मतदारसंघ निर्माण व्हावा यासाठी केंद्र शासनास प्रस्ताव पाठवणं, राष्ट्रपती पदक सन्मानित पदाधिकाऱ्यांचे हटवलेले बोर्ड पोलीस आयुक्त कार्यालयाच्या दर्शनी भागावर सन्मानाने लावण्यात यावे, गृह विभागाकडे प्रलंबित असलेली राज्यातील पोलीस बांधवांची अपिलाची प्रकरणं त्वरित निर्गती करण्यात यावी अशा विविध मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशारा याप्रसंगी देण्यात आलाय. सदर आंदोलनास पुणे शहरातील विविध सामाजिक संघटना, पोलीस कुटुंबीय, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना यांनी पाठिंबा दर्शवला. सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्थेमार्फत राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येते. मित्र, मी संपत जाधव, सेवानिवृत्त पोलीस बांधव कल्याणकारी संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचा राज्याचा अध्यक्ष आहे. राज्याचा अध्यक्ष नात्याने मी व माझ्या बरोबर सर्व विविध अध्यक्ष जिल्ह्यातील अध्यक्ष यांनी शासनास वेळोवेळी आमच्या प्रलंबित मागण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाने अद्यापर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारचं लेखी उत्तर दिलं नाही. तुमची मागणी मंजूर केली किंवा तुम्हाला भेटीला बोलवलं असं काहीच नाही. आम्ही फक्त शिष्टमंडळाची भेट मागितलेली होती. आम्ही जर आमच्या एखाद्या बांधवाने एखादा गुन्हा 5 मिनिटं 2 मिनिटं लेट केला, 15 मिनिटं लेट केला, तर त्याचा कसुरी रिपोर्ट पाठवून त्याला शिक्षा दिली जाते. आणि आम्ही काय तर फक्त आमच्या मागण्या सामोपचाराने सोडवण्यासाठी फक्त भेटीची वेळ मागितलेली आहे. ती या आम्हाला या आपलं कायद्याने दिलेलं राज्य लोकशाही आणि या लोकशाहीच्या राज्यामध्ये आम्हाला अद्यापर्यंत भेटीची वेळ मिळालेली नाही. म्हणून आमची विनंती आहे, आमच्या काही विशेष अशा वेगळ्या काही मागण्या नाहीत. म्हणून आम्ही हे सर्वजण एकत्र आलेलो आहोत राज्यातील या संघटनाचं आंदोलन करण्यासाठी. पहिल्यांदा आम्ही थोर समाजसेवक श्री अण्णा हजारे साहेब यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. अण्णा म्हटले, तुम्ही आंदोलन जरूर करा, तुमचा तो न्याय हक्क आहे, परंतु ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये आमचं आंदोलन झालं त्या आंदोलनाची त्यांनी आठवण करून दिली, त्या आंदोलनाप्रमाणे तुमचं आंदोलन करा. माझी मीडिया पत्रकार बंधूंना विनंती आहे, आमचं आंदोलन चालू असताना तुम्हाला दिसले कुठे ट्रॅफिक जाम झालेले आहे किंवा काय आहे? म्हणजे आम्ही शिस्तीचे भोगते आहोत. आज आमच्या जिल्ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे. आमच्या अनेक मागण्या आहेत ज्या आज दिसत आहेत तुम्हाला या स्लोगनच्या माध्यमातून ज्या दिसत आहेत, या मागण्या आमच्या प्रलंबित आहेत. आमची मुख्य मागणी आहे, आमच्या निवृत्तीनंतर आम्हाला मेडिकल सुविधा मिळाली पाहिजेत. आमचे 24 तास ड्युटी करून अनेक निवृत्तीनंतर अनेक बांधव वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त झालेले आहेत. त्यांना दवाखान्यात जाणं परवडत नाही, त्यांना कुठलाही मेडिकलचा खर्च परवडत नाही, शासनाचं आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. सेवानिवृत्त पोलीस बांधव कर्मचारी संस्था या संस्थेच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची जी एकजूट या ठिकाणी दाखवली आणि पोलिसांच्या न्याय हक्कासाठी हे सगळे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आज या ठिकाणी एकत्र जमलेत आणि त्यांच्या मागण्या सरकारच्या दरबारी मांडत आहेत. मला वाटतं महाराष्ट्र विमान जनहित कक्ष विधी विभागाच्या वतीने आम्ही या आंदोलनाला सशर्त पाठिंबा देत आहोत. येणाऱ्या काळात या पोलीस कर्मचाऱ्यांचे न्याय हक्काचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न शासन दरबारी सुटले पाहिजेत, याकरता महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडं आम्ही राजसाहेबांना विनंती करणार आहे की साहेबांबरोबर मीटिंग लावून, गृहमंत्र्यांबरोबर मीटिंग लावून या पदाधिकाऱ्यांची यांचे जे प्रश्न आहेत हे सोडवले पाहिजेत. मला वाटतं कायदेशीर मार्गाने आपण सनदशीर मार्गाने लढा देणार आहोत, परंतु सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांची जर व्यथा बघितली आज तर ती व्यथा अत्यंत बिकट परिस्थितीत सेवानिवृत्त कर्मचारी काम करत आहेत.
घरी गेल्यानंतर आज सेवानिवृत्तीचे जे फायदे आहेत ते फायदे आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना मिळत नाही, त्याच्यासाठी त्यांना आंदोलन करायला लागतं आहे. ही या राज्याची शोकांतिका आहे. आणि जेव्हा माणूस सेवेत असतो, हा पोलीस कर्मचारी सुरक्षेचं मोठं काम या राज्याचं करत असतो, हा सुरक्षेचा मोठा कणा आहे. परंतु या सुरक्षेच्या कण्याकडंच या राज्याचं शासन आहे ते दुर्लक्ष करतं आहे. मला वाटतं की सेवानिवृत्त होत असताना अनेक लोकांच्या भावना असतात, अनेक लोकांना या ठिकाणी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याचे फायदे मिळाले पाहिजेत. पण हे मला वाटतं राज्यातील हा एक पोलीस वर्ग असा आहे की त्याची शोकांतिका कुणी बघायला तयार नाही आहे. आणि आज ह्या संस्थेच्या माध्यमातून पोलिसांची संघटना होऊ शकते, पोलीस एकत्र येऊ शकतात आणि त्यांच्या हक्कासाठी उभे राहू शकतात, ह्याचं एक चांगलं दर्शन ह्या संघटनेच्या माध्यमातून दिसलेलं आहे. ह्या संघटनेला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि यांच्या आंदोलनात आम्ही सहभागी होतो आहे.